तर मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आपण घेऊन आलेलो आहोत एक ब्रँड न्यू डीजेचं सेटअप, जे की तुम्ही बघू शकता. सो आज आपण या सेटअपची ओपनिंग करणार आहोत, जे पण तुम्ही म्हणू शकता. अँड हे सेटअप पूर्णपणे होममेड आहे. तर एम्प्लिफायर पण तुम्ही बघू शकता. सो एम्प्लिफायरचा पण इन फ्युचर एक व्हिडिओ येते, त्याच्यामध्ये तुम्ही बघणार की एम्प्लिफायर कसा बनवलेला आहे. अँड करूया आपण ओपनिंग. तर मित्रांनो, तुम्ही साऊंड बघून घेऊ शकता किती छान आहे दिसायला. अँड हे आहे KS कॅबिनेटचे टॉप असलेले आहेत. त्याच्यावर आपण नॉईसची आपण ब्रँडिंग बघू शकतात. अँड सोबतच एक आपण हार लावलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण या साऊंडचं फर्स्ट टाइम साऊंड चेक करणार आहोत. सो बघूया कसं असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात की साऊंड चेक जे आहे ते किती भारी होत आहे. अँड याची जे क्वालिटी आहे ते पण किती म्हणजे खूप छान आहे. सो अजून थोडंसं साऊंड चेक करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड जर यायचे तुम्ही मेकिंग व्हिडिओ बघायची आहे, सो नेक्स्ट मेकिंग व्हिडिओ येणार आहे. सो सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. अँड येस, भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.